तर इथे बघा आपले जे गेस्ट आले आहेत गोल्डन आणि सिल्वरमध्ये, त्यांच्यापैकी एकाचाच बड्डे आहे. तर हां, तर ह्यांच्यासाठी एक सुंदर केक पण आणला आणि डेकोरेशन पण ह्यांनीच केलं आहे बघा. एकदम छान वाटतं. ते फ्लावर पेटल्स टाकलेत एकदम छान. काय नाव आहे तुमचं? चित्रा सोनवणे. हां, आणि तुमच्यासोबत ह्या दोघे आलेत ना? हो, समीक्षा निकम हे आले आहेत आणि हे मंजुषा सूर्यवंशी नाशिकहून. हे 3 गोल्डमध्ये आहेत आणि आपले ह्या 3 आपले सिल्वरमध्ये. तुमचं नाव? कविता सावंत. करा. चला एकेकाने आता ओवाळा त्यांना. आणि काय विश आहे तुमची बड्डेची? बड्डेची विश काय तुमची? विश तर माझी बर्थडेची हेच होतं की पप्पूच्या होमस्टेला जायचं आणि हॅपी बर्थडे करायचं. अरे वा. आणि विश पूर्ण झाली. आणि आमच्यासाठी सरप्राईज होतं हे. हां काय? हो, आम्हाला अगदी तिकीट बुक झालेले. हां हां. फक्त सांगितलं की तयारी कर, आपल्याला जायचंय म्हणून बस. अच्छा. आम्ही तयारी केली ना आलेले. अरे वा. आणि झाल्यावर कळालं की पप्पूकडे आपण आलेले. किती छान आहे असं. केक बघा किती सुंदर आहे ना. हां, केकचा फोटो मारूया. हे बघा मस्त. आणि हे गुलाब पण मग मी आयडिया छान आहे लावायची. कोणाची आयडिया ही? ओके. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. टिक्का लावा गाळाला. बस आता त्यांना खायला द्या सर्व. तुम्ही खाऊ. ती प्रत्येकाला लावते आमच्याकडे. हा काय? मग तुम्हाला लावला त्यांनी. चला, जसं आम्ही तुम्हाला लास्ट टाइम पण म्हणालो होतो, तुमचा जर बड्डे असेल तर तुम्ही मला सांगा, तसं आपण इकडे सेलिब्रेशन करू. परत आज पण मला वेळ नाही मिळाला, काय बलून्स लावायला सर्व होतं, गडबडीत होतो आज पण, है ना. पप्पूचा होमस्टे खूपच सुंदर आहे. आम्ही पहिल्यांदा पप्पूच्या फॅमिलीला भेट दिली आहे आणि असं वाटतच नाही आम्ही रत्नागिरीला आलो, म्हणजे रत्नागिरीमध्ये छान आहे पण असं वाटतं आम्ही घरीच आलेलो आहे, आमच्याच घरी आलेलो आहे. अगदी घरच्यासारखं इथलं वातावरण आहे, खूप छान. तुम्ही सगळ्यांनी नक्की जरूर भेट द्या. आणि इथलं जेवण वगैरे अगदी छान आहे, व्यवस्थित आहे. सर्व्हिस पण खूप छान. सर्व्हिस पण खूप सुंदर आहे. आपण जे सांगाल ते आपल्याला अवेलेबल जेवणामध्ये ते करून देतात. त्याच्यामुळे खूप पप्पूचे धन्यवाद आणि अशीच त्याची प्रगती हो, ही आजच्या दिनी माझ्या बहिणीच्या वाढदिवसानिमित्त खूप सदिच्छा पप्पूला. ओके, थँक्यू. चला, हे तुम्ही गोल्डनमध्ये राहता, तुमचा तर रिव्ह्यू झाला, आणि तुम्ही सिल्वरमध्ये राहता ना, तुम्हाला आवडलं? हो, मला पण आवडलं. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की पप्पूच्या होमस्टेवर जाऊन एक दिवस तरी राहायचं, पण एक दिवस करता मला एवढं आवडलं की 2 दिवस माझा स्टे झाला. आणि खरोखर मला वाटत होतं तसंच होतं, अगदी आरामात आम्ही विश्राम पण घेतला आणि म्हणजे असं घरातल्यासारखं वातावरण आहे, त्यामुळे मस्त छानच झालं. पडू द्या काय. आणि मला तर असं वाटतं की ज्यांना जे माझं आता हे व्हिडिओ बघतील त्यांनी सगळ्यांनी इथे येऊन 1 दिवसाचा तरी स्टे करून त्याचा आनंद घ्याच. खरंच छान आहे. आणि त्या मुलाच्या मेहनतीला तुम्ही दाद द्याल. खरंच पप्पूचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. एवढ्या कमी वयामध्ये तो एवढं सगळं छान पुढे आलेला आहे. खूप कष्ट आहे त्याच्या पाठीमागे आणि कष्टाचं फळ हे परमेश्वर नक्कीच देत असतो. आणि आम्ही पप्पूच्या नेहमी पाठीशी राहणार. आम्ही जिथे आता आम्ही त्याची ॲड करणार, पब्लिसिटी करणार पप्पूच्या ह्या होमस्टेची. आमचे भरपूर नातेवाईक आहेत, ते येण्यासारखे जे आहे, घरातले आहे, बाहेरचे आहे, जी मित्रमंडळी आहे, त्यांना पप्पूचा आम्ही नक्कीच पुस्तकात ते. चला. आणि तसंच शुभांगी ताईंना तुम्ही पहिल्यापासून पाहिलंच असेल, त्या किती सिंपल, साध्या आणि अगदी छान बोलायच्या, रेसिपीज दाखवायच्या. आणि आज त्या हिच्या शुभांगी ताईंच्या मेहनतीला एवढं यश आलंय की आज त्या कुठे पोहोचल्यात, पण अजून आहेत, तशाच आहेत. त्यांचं बोलणं प्रेमळ आहे, हसणं खेळणं खरंच म्हणजे पहिल्या ज्या होत्या तशाच आहेत. त्यांना जरा पण कुठला ह्याचा गो नाही
की आज त्या एवढ्या मोठ्या ह्याच्यावर आल्या आहेत म्हणून. हा त्यांना काय हे वाटत नाही का? हा खरंच छान त्यांच्याकडून शिकणार काय आणि भरपूर त्यांच्या शिकण्यासारखं मिळतं. मुलाकडून ओंकारकडून पण त्यांच्या रेसिपी तर सगळ्या नंबर 1 आहेतच, पण त्यांच्याकडनं असे खूप काही वागणं कसं वागावं, कशाला त्यांना असं खोटं नाटक चालत नाही, कुणाला फसवायला आवडत नाही. त्यांचं ते एकदम साधी राहणी आणि विचार वगैरे सगळं उच्च विचार आहेत, चांगले आहेत. चला तुमचा स्टे झाला, जेवण झाला. तुम्ही रत्नागिरीमध्ये फिरलात काय? हो रत्नागिरीचं सांगा. तुम्हाला आवडलं फिरायला आणि टूर बीर व्यवस्थित होती तुमची? खूप छान झाली आमची टूर. पप्पूनी आम्हाला कार इथून बुक करून दिली आणि त्या कारमध्ये आम्हाला इतकं छान वाटलं. असं वाटलंच नाही की आम्ही बाहेरून आलेलो आहे आणि बाहेरची कार आहे, असं वाटलं की आमचीच मुलं चालवतात ते. म्हणजे पप्पूनी इतकं छान सांगितलं त्या ड्रायव्हरला समजून, आणि सगळी स्थळं दाखवली. पावस दाखवलाय, परत गणपतीपुळे दाखवले, रत्नागिरीतली सगळी स्थळं दाखवलीत त्यांनी. मला थोडा खूप छान. ओके एवढा चला आता सर्वांनी केक संपवून टाका नाही, बोलत नाही. आणि आधी यानंतर जेवायचं पण आहे आपल्याला. हे झुला आवडला तुम्हाला? हो झुला तर आम्ही सोडतच नाही आहोत. आल्यापासून जे मी पहिल्या दिवसापासून त्याचा सुख घेते ते अजून दिवस रात्र त्याच्यावर बसून असते मी मस्त. आणि त्याची गच्ची तर टेरेस तर फार. आणि एक हा टेरेसचा फायदा काय, आपण नाईटला पण बसू शकतो ना इकडे सर्व ओपन मध्ये. नाईट एन्जॉय करतोय, म्युझिक एन्जॉय करतोय. हा तुम्ही म्युझिक पण लावले, कॅरम पण खेळलात तुम्ही है ना? आता पण कॅरम लावून देऊ का तुम्हाला? आरामात. अशी मजा तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये मिळणार नाही. हॉटेल कुठल्याच हॉटेलमध्ये मिळणार. कुठल्याच 5 हॉटेलमध्ये स्टार मध्ये नाही आणि कुठे बाहेर पण मिळणार नाही. मुंबईला नाही, पुण्याला नाही, नाशिकला नाही. अरे वा. रिक्षावाला करून दिला तो सुद्धा चांगला मिळाला आम्हाला. खूप छान फिरवलं त्यांनी, समजावून पण सांगितलं इथे घ्या, इथे चांगलं आहे, तिथे नका घेऊ, ते पण सांगितलं. आणि पप्पूनी आम्हाला काजूच्या फॅक्टरीमध्ये पाठवलं. तिथे काजू पण आम्हाला खूप छान मिळाले. अगदी म्हणजे आम्ही कधी बघितले नाही असे सुंदर काजू आणि मिळाले. रेट पण एकदम कमी रेट ना? पण अगदी रिझनेबल. म्हणजे त्यांनी सांगितलं बाहेर तुम्ही गेला तेवढे मिळतील, इथे जा इथे चांगले मिळतील. तसेच कैऱ्या पण, आंबे पण, रत्नागिरीचा हापूस आंबा original. स्वस्तात मिळाला. हा. आणि आमचं जे गाडी जी करून दिली ती कार आणि रिक्षा, त्याचं सुद्धा आम्हाला रिझनेबलच रेट करून दिलेत त्यांनी. हा ओके. आणि आता कसं आजकाल प्रत्येक जण धावपळीच्या जीवन जगत आहे. प्रत्येकाच्या पाठीमागे खूप व्याप आहे. प्रत्येकाच्या पाठीमागे खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहे. प्रत्येक जण एका मोठ्या याच्यातून प्रॉब्लेम मधून जातोय सर्वीकडून आहे ना? हा तर ते कुठेतरी लाईफ मध्ये आपल्याला रिलॅक्स हवं असेल, लाईफ मध्ये कुठेतरी आपल्याला शांतता, रिलॅक्स, एकदम छान 2-3 दिवस आपल्यासाठी आपण वेळ काढायचा असेल तर ही एक जागा खूप छान आहे. इथे तुम्ही अगदी खूप सगळं आपलं मागचं जे आहे ते सगळं दुःख जे असेल, काही कोणाचं टेन्शन असेल, कोणाचं काही असेल, ते सगळं आपण विसरून जाऊ आणि अगदी खूप फुल एन्जॉय म्हणून इथे छान असं वातावरण इतकं छान आहे, तब्येत पण छान आनंदाचे राहते. दिवस आपण इथे राहून जगू शकतो आपल्या हा. जीवनातले. थोडंसं टेन्शन फ्री राहू शकतो आपण. आणि ऑलमोस्ट तुम्ही इकडे सर्व लेडीजच पार्टी करता असं वाटतं. ओके. नाही पण खरं अशी मजा तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये रूम मध्ये बसून मिळत नाही. ती इथे मस्त असं गच्ची छान वाटतंय बघा ना. ही जी गच्ची बांधली असते ना, ते फार मोठं काम आहे. हा सगळ्यांना गेट टुगेदर. गरबा डान्स लाव. ये मम्मी तू पण ये, डान्स कर. हा काही आवडता मी बघितलं तेवढीच्या गल्लीत पण नाचलेलं आहे लग्नाच्या वेळेला. काय नाचायला येतं पण आता एक एक करून बसतात आहे सर्व. चला आता बस चला. ताना त्यांनी पूर्ण केक खायचा. ते बघा अशा प्रकारे तुम्ही सुद्धा येऊन तुमचा बड्डे सेलिब्रेट करू शकता किंवा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करू शकता आणि अशी इकडे मजा करू शकता जसे हे सर्व करतात आहेत. इथे अजून वरती सेलिब्रेशन चालू आहे.
आम्ही दोघं मम्मी तिकडे क्लिनिंगसाठी गेलो होतो. क्लीन केलं ना आपण. आणि काय करतात वरती? हो साक्षीताई काय करतात वरती? डान्स करतात आहेत ना कपल. हा सर लेडीज बोलून कपल करून असे डान्स करतात आहेत. आणि इकडे बघा आमची आता त्यांची थाली वाढायचे कार्यक्रम आहे. आणि तू काय करते इकडे? भजी ना. मस्त झालं. आठवण राहील आपल्याला पण, त्यांना पण. आणि आमचं इकडे त्यांनी केक बघा आमचं उरला आहे, तो आम्ही आता सर्व डिस्ट्रीब्यूट करून खाणार आहे ना. साक्षीताईला पण आपल्याला द्यायचं, बाकी सर्व पण आपण खाणार. केक खूप सुंदर आहे, मस्त आवडला मला. चला आता व्हेज थाली आपण रेडी करूया आणि रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवूया. तर इथे बघा आपली व्हेज थाली रेडी आहे. व्हेज थालीमध्ये आज कोणकोणत्या भाज्या मी तुम्हाला दाखवतो बघा. ही कोणती भाजी मम्मी? परसबी भाजी आपली. वांगा बटाटा नाही वांगा नाही त्याच्यात, डांबा बटाटा, सालची भाजी, वरण भात, भजी, आमरस, सॅलड, भात, भाकरी, लोणचं. बरोबर. आणि अशा आपले 3 थाली आहेत आणि ह्याच्यात आपल्याला वाढायचं आहे. तर हे सर्व थाली आपल्याला वरती न्यायचे. त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन झालं, त्यांच्यासाठी आज आपल्याला हे सगळं न्यायचं आहे. आणि त्यासोबतच आपले पापड आहेत सर्वांचे. ओके, आता मी नेऊ एक करून वरती. एक थाली रेडी आहे ना, ही जाऊ दे. चला ह्याला झाकायला घेऊया काहीतरी. चला नेऊ का? ताटं घेऊन झालीत ना. येस. आता काय नेतो? हे पाण्याचे बॉटल्स. पाणी पण कसं बघायला लागतं, बॉटल साफ आहेत ना, कारण कसं आपल्या गेस्टला कसं साफ बॉटल गेली पाहिजे ना. होय. आणि मग रात्रीचे पण लागतातच ना शेवटी. मग पाणी कधी पण पिणार, आता गरमी चालू झाली आहे ना. आणि आम्ही पाणी कसं ताजं पाणी जेव्हा येतो ना, फ्रेश पाणी, तेव्हाच आम्ही भरतो. मोठं का नाही ठेवत माहितीये का? मोठं ठेवून आमचंच काम सोपं झालं असं. पण ते कसं परत त्याला ओतून परत त्याच्यात पण पाणी वेस्ट होणार ना. अर्धे बाटले राहतात. नाही पूर्ण मटका पूर्ण पिणार नाही पिणार. आणि राहिला तरी त्याला साफ करायला लागेल फक्त. तर बॉटल साफ करणं आणि बॉटल घेणं जरा कन्व्हिनियंट आहे. एकदाच नाही होतं बघा. अशी असते बघा आमची रात्रीची धावपळ. सर्व जेवण तयार करा, गरम गरम वाढा, गरम गरम न्या वरती ताटं.